हाय हॅलो नमस्ते, मी कल्पनास रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आज भरपूर सारी फिश आणलेली आहे, यामध्ये कोलंबी पण आणलेली आहे। कोलंबी मसाला बनवायचा आहे, त्यासाठी अगोदर कोलंबी आपल्याला साफ करून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता कोलंबीची साल न काढता मी अशा पद्धतीचा जो काळा धागा असतो कोलंबीचा तो काढून घेतलेला आहे। नंतर स्वच्छ धुवून घेतलेला आहे। कोलंबी मसाल्यासाठी इथे 2 ते 3 कांदे मी चांगले फ्राय करून घेतले आहे। कांद्यामध्येच आपल्याला 2 टोमॅटो फ्राय करून टाकायचे। त्यानंतर बारीक चिरून कांदा घेतलेला आहे। हा जो टोमॅटो आहे मी कांद्याबरोबर चांगला नरम करून घेणार आहे आणि त्यानंतर याचं वाटप करायचं आपल्याला। मिक्सरच्या जारमध्ये इथे थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि कोथिंबीर बरोबर कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता हे चांगलं आपल्याला वाटून घ्यायचं आहे। याची बारीक पेस्ट झाल्यानंतर आपल्याला मसाले पण आहे तर ते सुद्धा कोलंबीला लावून थोडेसे फ्राय करून घ्यायची आहे। कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, कोलंबी टाकायची आहे, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, थोडीशी हळद टाकून परतून घ्यायची आहे। 2 ते 3 मिनिटं चांगले परतून झाले की कोलंबी काढायची। कढईमध्ये परत 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे, कढीपत्ता, जिरं, कांदा टाकून परतून घ्यायचं आहे। अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे। कांदा नरम झाला का यामध्ये सुके मसाले टाकायचे, हळद पावडर, मिक्स मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि धना पावडर हे टाकून आपल्याला वाटलेला मसाला टाकायचा आहे। चांगला परतून घ्यायचा आहे। तेल सुटलं का यामध्ये मीठ टाकायचं आहे। त्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे। 1 ग्लास पाणी टाकून आपल्याला चांगले उकळी येऊन द्यायची। यामध्ये कोलंबी टाकायची, परत एक उकळी आणायची आहे। कोलंबी मसाला आपला तयार झालेला आहे। रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करायला विसरू नका। थँक्यू।